ए पप्पे कांदा खा ना पटकन. पटकन का पटकन ते काढ ना बाजूला काढ ना. कोण नेलं पप्पा आपली ना पटकन. अरे ते पाणी वाजत होतं. येऊ दे ना मग अजून भारी टेस्ट लागते त्याची. बोलतं नाही का बरं मागू मागू तुम्ही दोघं पण तोंड माग घ्या फक्त. 5 किलो आलं पप्पे तोंड माग घे. खाना पण आता काय होणार ते. 5 किलो झाले एका बाजूला खारलं घे ना तिकडून. त्यात वजन आल्यानंतर मग नाही आलं. नाही लाल होऊन कांदा टाकायचं राहिलं ना. टाकलं हे मस्तपैकी मॅरिनेट झाले. आता याला किती अर्धा तास ठेवू आपण. ग्रिलसाठी मस्तपैकी पिवळी उकर तयार झाली. दीपक मिसळ आचारी खाऊन बघ रे दीपक. टेस्ट करून बघ कसं काय झालं सांग. आता काळी मसाल्याची भाजी. मित्रांनो तेल आणलंय, कमी पडलं होतं. तेल, गलास, छत्री, प्लेट आणि पिशवी, आणि मी स्वतः पण आलो. बरं झालं लवकर आलेत. हो. चला कुठपर्यंत आली तयारी?
ग्रिलची तयारी चालली आहे आता. नंबर भैया ले खतरनाक ना तुला खतरनाक तेलाचा पिशवा आणला. तुम्ही खाल्लं का टाकलं तुम्ही? सगळं. तुम्ही टायमवर नाही आलो तू आता काय करतो काय ऑफिसचे काम महत्वाचं काम आहे. आपलं ग्रिल चिकन पण तयार झालंय आता. अब्दुल भाई आचारी. होईल झालं छोटे छोटे पीस हा तो चांगला झाला एक साईड हे बघ बरं ते बघ खाऊन नाही थोडं टेस्ट काय करून नाही, सांग कसं आहे ते. थोडं कच्चं राहिलं. चालतो अरे मस्त मस्त टाक टाक सुपर. बघू ऊपर से ऊपर जळात पडतं राजपुत्रा. अरे यार ते आनंद पाहिजे बटर. हे सगळंच झालं